नमस्कार. आम्ही भेटत आहोत सर्जेराव कांबळे यांच्या शेळव. इथे शेळ्या मिळण्याचे एकमेव ठिकाण आहे. ती अशा पद्धतीचा सर्जेराव कांबळे यांचे येडेश्वरी गोट फार्म यांच्याकडे उस्मानाबादी जातीवंत शेळ्या मिळत आहे. असले पिल्ले विल्ले हे शेळ्या अशा सगळ्या गाभण शेळ्या आहेत. अशा पद्धतीचा सर्जेराव कांबळे यांचे येडेश्वरी शेळी फार्म. कमी दिवसात जास्त वजन व जास्त नफा देणारी शेळी. कुठल्याही ऋतुमाला कुठल्याही रोगाला बळी न पडणारी शेळी. अशा पद्धतीचा सर्जेराव कांबळे यांचे येडेश्वरी शेळी फार्म. आमच्याकडे शेवरी, वाळलेला कडबा, वाळलेली मका, बियाची मका, गहू, सोयाबीन यांचेच 2 वेळा आंबोणे एका शेळीस पाव किलोप्रमाणे द्यावे. 6 महिन्याच्या बकऱ्याचे वजन 34 किलो. मार्केटिंग, स्पॉट सेलिंग म्हणजेच जागेवर विक्रीची सुविधा. अशा पद्धतीचा सर्जेराव कांबळे यांचे येडेश्वरी मध्यस्थ शेळीपालनाचा व्यवसाय. आहार, कडवळ, मेथी घास, शेवरी, वाळलेला कडबा, वाळलेली मका, बियाची मका, गहू, सोयाबीन यांचेच 2 वेळा आंबोणे एका शेळीस पाव किलोप्रमाणे द्यावे. 6 महिन्याच्या बकऱ्याचे वजन 34 किलो. मार्केटिंग, स्पॉट सेलिंग म्हणजे जागेवर विक्रीची सुविधा. अशा पद्धतीचा सर्जेराव कांबळे यांचे येडेश्वरी शेळी फार्म. बेटा येडेश्वरी शेळी फार्म, माणेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. अशा पद्धतीचा सर्जेराव कांबळे यांचे येडेश्वरी शेळी. मोबाईल नंबर 97 63 51 65 73, 96 23 98 68 44, 96 99 30 75 77.